नमस्कार विद्यार्थी मित्र, मी जावळे सर आपले सर्वांचे स्वागत करतो. इन दिस व्हिडिओ वी विल लर्न दी चॅप्टर नंबर 14, दी compound interest. We know that about the simple interest, or also we know that how to calculate the simple interest on principal at the rate or some period. Now, what is interest? What is interest? Let's a person takes a loan from institutes like bank or patpedi with a fixed rate of interest. After stipulated time, he repays the loan with some more money. The additional money paid is called the interest. एखाद्या पर्सनने बँक और पटपेडीज सारख्या इन्स्टिट्यूटमधून फिक्स रेट ऑफ इंटरेस्टने लोन म्हणजेच कर्ज घेतलं. आफ्टर स्टिप्युलेटेड टाईम, ठराविक कालावधीनंतर ही रिपेज दी लोन विथ सम मोर मनी, त्याला ते लोन अधिकच्या काही रकमेने त्या इन्स्टिट्यूटला रीपे करावं लागतं, म्हणजे परत करावं लागतं. दी ॲडिशनल मनी पेड ही कॉल्ड दी इंटरेस्ट. जे लोन व्यतिरिक्त ॲडिशनल अधिकची जी अमाऊंट असते किंवा जी रक्कम असते, पैसे असतात, धिस इज कॉल्ड दी इंटरेस्ट. त्याला इंटरेस्ट असं म्हणतात. नो फॉर्म्युला फॉर फाइंडिंग इज सिम्पल इंटरेस्ट. वी नो दॅट दी I is equal to P multiplied R multiplied N divided by 100. This is the formula for finding the simple interest. Simple interest fix rate ने प्रिन्सिपल वरती सम ठराविक पिरियड नंतर होणारं सिंपल इंटरेस्ट या फॉर्म्युल्याने फाइंड करता येतं. In this formula, I is the interest, P for the principal, N is the number of years, and R is the rate of interest at PCPA. या फॉर्म्युल्यामध्ये I म्हणजेच इंटरेस्ट आहे, P म्हणजेच प्रिन्सिपल मुद्दल ज्याला म्हणतो, इंटरेस्ट म्हणजे व्याज, N म्हणजेच नंबर ऑफ इयर्स म्हणजे कालावधी, किती वर्षासाठी इयरसाठी आपण लोन घेतलं किंवा फिक्स डिपॉझिट केलं ते वर्ष, त्याची संख्या म्हणजेच एन ची व्हॅल्यूज घ्यायची. अँड आर इज रेट ऑफ इंटरेस्ट म्हणजेच व्याजाचा दर ॲट PCPA. PCPA द सा दशे यालाच आपण इंग्रजीतून PCPA म्हणजेच पर सेंट पर ॲन्युम असं म्हणतो. नाउ लेट्स लर्न अबाउट दी कॉम्पाऊंड इंटरेस्ट. आता कॉम्पाऊंड इंटरेस्ट म्हणजेच काय ते आपल्याला आता बघायचं आहे. नाउ वी विल लर्न हाऊ बँक चार्ज दी कॉम्पाऊंड इंटरेस्ट फॉर अ फिक्स रेट, फिक्स डिपॉझिट और अ लोन. वी विल लर्न, आता आपल्याला काय अभ्यासायचं आहे, हाऊ बँक चार्ज द कॉम्पाऊंड इंटरेस्ट फॉर अ फिक्स डिपॉझिट और अ लोन. आपण बँकेत फिक्स डिपॉझिट केलं किंवा बँकेकडून लोन घेतलं तर त्या फिक्स डिपॉझिटवर किंवा त्या लोनवर बँककडून कंपाऊंड इंटरेस्ट कसं चार्ज केलं जातं ते आपल्याला बघायचं आहे. आपण एक एक्झाम्पल बघूया इथे. टीचर सेज सज्जनराव टेक्स अ लोन ऑफ ₹10,000 फ्रॉम अ बँक ॲट दी रेट ऑफ 10 PCPA फॉर 1 year. सज्जनरावने एका बँकेकडून 10 PCPA या रेटने 1 इयरसाठी 10,000 रुपये लोन घेतलं, म्हणजे बॅरो केले. बॅरो म्हणजेच उसने घेणे, लोन घेणे. हाऊ मच मनी इन्क्लुडिंग दी इंटरेस्ट ही विल हॅव टू पे आफ्टर 1 year. हाऊ मच मनी इन्क्लुडिंग द इंटरेस्ट, इंटरेस्ट सकट त्याला किती मनी म्हणजेच रक्कम बँकला काय करावी लागेल, पे आफ्टर 1 year. 1 year नंतर त्याला किती अमाऊंट पे करावी लागेल. स्टुडंट सेज हिअर सर, हिअर सेज
P is rupees 10,000, principal rupees 10,000 है, R rate of interest 10 PCP है, and number of year 1 year है. So calculate the interest after 1 year by the formula simple interest. Therefore I is equal to PNR upon 100. Putting the values of P, N and R. P is 10,000, R is 10 multiplied, R number is N is 1 divided by 100. So calculate this, we get the 1000, and therefore student says after 1 year Sajjan Rao will have to pay 10,000 plus 1000 is equal to rupees 11,000 with interest. विद्यार्थ्यांनी उत्तर दिलं, त्याने सिंपल इंटरेस्टचा फॉर्म्युला यूज करून इंटरेस्ट काढलं, म्हणजेच प्रिन्सिपल प्लस 1 इयरसाठीचं इंटरेस्ट टोटल 11,000 विथ इंटरेस्ट तो बँकेला रीपे करेल. स्टुडंट सेज, आता स्टुडंटला एक शंका इथे तुमच्या मनात येत असेल, इफ बॅरोअर फेल्स टू पे द अमाऊंट अँड इंटरेस्ट आफ्टर 1 इयर. कर्जदार जो आहे, बॅरोअर म्हणजे ज्याने लोन घेतलेला आहे तो, इफ बॅरोअर फेल्स टू पे द अमाऊंट अँड इंटरेस्ट आफ्टर 1 इयर. जर बॅरोअर हा आफ्टर 1 इयर नंतर प्रिन्सिपल प्लस इंटरेस्ट, अमाऊंट आणि इंटरेस्ट म्हणजे प्रिन्सिपल प्लस इंटरेस्ट दोघांनी मिळून रुपीज 11,000 जी आहे ती तो रीपे करण्यास फेल झाला, जे त्याला ती देता आली नाही, तर मग काय होईल? टीचर सेज बँक कॅल्क्युलेट द इंटरेस्ट आफ्टर ईच इयर अँड इट इज expected that the interest should be paid by the borrower every year. बँक काय करते? एव्हरी इयरला इंटरेस्ट चार्ज करते आणि बॅरोअरला कमीत कमी एव्हरी इयरला ते इंटरेस्ट सुद्धा द्यावं लागतं. परंतु इफ द बॅरोअर फेल्स टू पे द इंटरेस्ट फॉर 1 इयर, पहिल्या वर्षाचं इंटरेस्ट बॅरोअरने पे केलं नाही, त्याला जर ते देता आलं नाही, तर देन तेव्हा काय करते? देन दी बँक कन्सिडर द प्रिन्सिपल अँड द इंटरेस्ट ऑफ फर्स्ट इयर टुगेदर ॲज द लोन फॉर सेकंड इयर. समजा पहिल्या वर्षाचं प्रिन्सिपल, फर्स्ट इयरचं प्रिन्सिपल, त्या प्रिन्सिपलवरचं इंटरेस्ट दोघांनी मिळून होणारी रक्कम जर देता आली नाही, तर पहिल्या वर्षाचं प्रिन्सिपल आणि त्याच्यावरचं इंटरेस्ट या दोघांनी मिळून जे काय रक्कम येत असेल ते बँक काय करते? लोन फॉर सेकंड इयर फॉर धिस बॅरोअर. त्या बॅरोअरसाठी सेकंड इयरला ते लोन गृहीत धरलं जातं. म्हणजे हियर सपोज सज्जनराव नॉट पेड दी अमाऊंट, टोटल अमाऊंट रुपीज 11,000 आफ्टर 1 इयर. सो बँक कन्सिडर धिस रुपीज 11,000 principal plus interest rupees 11,000 after 1 year. Consider this amount the loan for second year. सेकंड इयरसाठी ते लोन गृहीत धरेल. Thus for second year, मग सेकंड इयरसाठी the interest is calculated on the amount formed by principal of first year together with interest. म्हणून सेकंड इयरसाठी इंटरेस्ट कॅल्क्युलेट करताना फर्स्ट इयरचं प्रिन्सिपल प्लस त्यावरचं इंटरेस्ट दोघांनी मिळून जी अमाऊंट होत असेल त्या अमाऊंटवर सेकंड इयरसाठी कॅल्क्युलेट करेल. दॅट इज फॉर सेकंड इयर द प्रिन्सिपल फॉर चार्जिंग इंटरेस्ट इज अमाऊंट ऑफ द फर्स्ट इयर. फर्स्ट इयरच्या त्या टोटल अमाऊंटवरती सेकंड इयरला ती प्रिन्सिपल धरलं जाईल आणि त्यावरती बँक चार्ज करेल. सपोज end of second year the Sajjanrao not paid this amount. सेकंड इयरच्या एंडला होणारी जी टोटल अमाऊंट आहे ती सुद्धा दिली गेली नाही इंटरेस्ट सकट. तर फॉर थर्ड इयर
the principal for charging interest is the amount of second year, and the interest charged by this method is called compound interest. आणि अशा पद्धतीनं जे इंटरेस्ट चार्ज केलं जातं इज कॉल्ड कंपाऊंड इंटरेस्ट. कंपाऊंड इंटरेस्टला मराठीतून म्हणतात चक्रवाढ व्याज, व्याजावर व्याज. म्हणजे फर्स्ट इयरची प्रिन्सिपल, त्यावर येणारं इंटरेस्ट, दोघं मिळून जी अमाऊंट होईल ती जर पेड करता आली नाही तर सेकंड इयरसाठी त्या फर्स्ट इयरची एंडिंगची अमाऊंट प्रिन्सिपल धरलं जातं. त्या प्रिन्सिपलवर सेकंड इयरवरती इंटरेस्ट चार्ज केलं जातं. ते इंटरेस्ट आणि सेकंड इयरसाठीचं प्रिन्सिपल टोटल एंड ऑफ सेकंड इयरसाठी अमाऊंट होते, ते पण पेड झालं नाही तर थर्ड इयरसाठी ते प्रिन्सिपल धरलं जातं. द इंटरेस्ट चार्ज इन दिस मेथड और बाय दिस मेथड इज कॉल्ड द कंपाऊंड इंटरेस्ट. नाउ when the interest is charged on the principal and also on the interest accrued in the previous year, the total interest payable at the end of the period is called the compound interest. When interest is charged on the principal and also on the interest accrued in the previous year, म्हणजेच प्रिव्हियस इयरचं इंटरेस्ट अधिक त्याचं प्रिन्सिपल या टोटलवरती जे इंटरेस्ट चार्ज केलं जातं एंड ऑफ द पिरियड इज कॉल्ड द कंपाऊंड इंटरेस्ट. नाउ हाऊ टू फाइंड द कंपाऊंड इंटरेस्ट शॉर्टली. या मेथडने पहिल्या वर्षाचं व्याज, मग प्रिन्सिपल, ते दुसऱ्या वर्षासाठी प्रिन्सिपल, त्या दुसऱ्या वर्षावरचं त्या प्रिन्सिपलचं इंटरेस्ट, एंड ऑफ सेकंड इयरसाठी ती अमाऊंट, परत थर्ड इयरसाठी ते प्रिन्सिपल. मग धिस मेथड इज लेंथी और इनकन्व्हिनियंट टू फाइंड द कंपाऊंड इंटरेस्ट. अँड सो द फॉर्म्युला फॉर फाइंडिंग द अमाऊंट बाय कंपाऊंड इंटरेस्ट, म्हणून फॉर्म्युला तयार केलेला आहे कंपाऊंड इंटरेस्टसाठी फाइंड करण्यासाठी. तर हियर अमाऊंट, फर्स्ट calculate the amount by compound interest. To find the compound interest, first obtain the amount. compound interest फाइंड करताना सर्वप्रथम अमाऊंट म्हणजेच रास फाइंड केली जाते. सिंपल इंटरेस्टमध्ये तसं नाही. सिंपल इंटरेस्टने अगोदर इंटरेस्ट काढलं जातं, ते इंटरेस्ट प्रिन्सिपलमध्ये ॲड केल्यानंतर जी ॲडिशन येईल, टोटल होईल, ती अमाऊंट असते. म्हणजे सिंपल इंटरेस्टमध्ये अगोदर इंटरेस्ट फाइंड केलं जातं आणि मग नंतर अमाऊंट डिटेक्ट केली जाते किंवा शोधली जाते. परंतु कंपाऊंड इंटरेस्टमध्ये अगोदर अमाऊंट फाइंड केली जाते. म्हणून आपण बघणार आहोत फॉर्म्युला फॉर फाइंडिंग दी अमाऊंट बाय कंपाऊंड इंटरेस्ट. सो अमाऊंट इज इक्वल टू, फॉर्म्युला आहे प्रिन्सिपल मल्टिप्लाइड इन ब्रॅकेट 1 प्लस R upon 100 whole bracket raised to n. This is the formula for amount calculated by the compound interest. कंपाऊंड इंटरेस्टने अमाऊंट कॅल्क्युलेट करण्यासाठी यूज दिस फॉर्म्युला. अमाऊंट इज इक्वल टू प्रिन्सिपल मल्टिप्लाइड इन ब्रॅकेट 1 प्लस R upon 100 whole bracket raised to n. Shortly, thus A is equal to P in bracket 1 plus R upon 100 bracket raised to n. In this formula, A is the amount, P is the principal, R is the rate of interest, and n is the period or n is the number of year.
या फॉर्म्युल्यामध्ये ए म्हणजेच अमाऊंट आहे, पी म्हणजेच प्रिन्सिपल आहे, आर म्हणजेच रेट ऑफ इंटरेस्ट व्याजाचा दर आहे, एन इज दी पिरियड कालावधी नंबर ऑफ इयर. नाउ the formula compound interest is equal to amount minus principal. compound interest चा फॉर्म्युला आहे amount minus principal is equal to a minus p. It means that to find the compound interest, first obtain the amount using this formula, and so later compound a is equal to a minus p. अगोदर अमाऊंट फाइंड करायची. अमाऊंट फाइंड केल्यानंतर जी अमाऊंट मिळाली ती अमाऊंट त्या अमाऊंटमधून प्रिन्सिपल सबट्रॅक्ट करायचं जे येईल इट इज अ कंपाऊंड इंटरेस्ट. नाउ एक्झाम्पल नंबर फर्स्ट. फाइंड द कंपाऊंड इंटरेस्ट इफ रुपीज 4,000 आर इन्व्हेस्टेड for 3 years at the rate of 12 integer 1/2 PCPA. आपण आता या कंपाऊंड इंटरेस्टच्या म्हणजेच अमाऊंटच्या फॉर्म्युल्याचा यूज करून कंपाऊंड इंटरेस्ट फाइंड करू. एक्झाम्पल आहे फाइंड द कंपाऊंड इंटरेस्ट इफ रुपीज 4,000 आर इन्व्हेस्टेड फॉर 3 years at the rate of 12.1/2 means 12.5 PCPA. 12.5 PCPA या रेटने 3 इयर्ससाठी 4,000 रुपीज इन्व्हेस्ट केले तर कंपाऊंड इंटरेस्ट किती मिळेल. नो हियर पी प्रिन्सिपल इज रुपीज 4,000, रेट आर इज 12 integer 1/2% means 12.5%. This is mixed number. 12 integer 1/2 is mixed number. This mixed number convert into decimal form means 12 plus 1/2 means 0.5 means 12.5 and n is 3 year. Now let's write the formula for amount. Amount A is equal to P in bracket 1 plus R upon 100 bracket raised to n. Now in this formula substitute the values of P, R and N. या फॉर्म्युल्यामध्ये P, R and N च्या व्हॅल्यूज सबस्टिट्यूट करा. मग आपण करूया. P is 4,000 in bracket 1 plus R ची व्हॅल्यूज 12.5 upon 100 raised to N ची व्हॅल्यूज 3. Now first कॅल्क्युलेट दी सम ऑफ ब्रॅकेट मधली सम अगोदर कॅल्क्युलेट करा. 12.5 upon 100 in this fraction multiplied both the numerator and denominator by 10. 12.5 या न्यूमरेटरला आणि 100 या डिनॉमिनेटरला दोघांना 10 ने मल्टिप्लाय करू. मग काय मिळेल 4,000 in bracket 1 plus 125 upon 1000 bracket raised to 3. 1 plus 1 upon 1 plus 125 upon 1000 याची सम करा. ती सम होईल या 1000 ला 1 ने मल्टिप्लाइड करा म्हणजे 1000 प्लस 125 ते झाले 1125 and upon 100. It is a sum of integer and fraction. इंटीजर आणि फ्रॅक्शनची कशी सम करायची तुम्हाला ते माहिती आहे. अँड सो देअरफोर ए इज इक्वल टू 4,000 इन ब्रॅकेट 1,125 upon 100 ब्रॅकेट रेज टू 3. सो इज इक्वल टू 125 ने जर याला डिवाइड केलं 1,125 ला 125 ने 125 ने डिवाइड केलं तर 9चा कोशंट डिवाइड जातो आणि याला जर 125 न 1000 ला 125 न भागलं तर 8चा डिवाइड जातो म्हणजे
25 9 जा 1125 and 1025 8 जा 1000. अर्थात 1125ला 125 भागलं तर 9 भाग जातो. 1000ला 125 भागलं तर 8 भाग जातो. सो वी गेट 4000 multiplied 9/8 bracket cube. It is a cube of 9/8. The cube of rational number is the cube of numerator at numerator and cube of denominator at a denominator. So 4000 multiplied cube of 9 is 728 and cube of 8 is 8 multiplied 64 असं लिहिलं. तर का ते बघा. Now here 8 1 जा 8 and 8 500 जा 4000. 4000ला 8 ने डिवाइड केलं. 8 5 जा 40. 8 5 जा 40. 5चा क्वेश्चन बसला आणि हे 20 and so we get the product is this 636 means 500 multiplied 729 is 3,64,500 divided by 64. आता 3,64,500ला 64ने जर डिवाइड केलं तर वी गेट 5,695.31 rupees. It is a amount. आपल्याला काय फाइंड करायचं आहे? कंपाऊंड इंटरेस्ट. सो राइट द फॉर्म्युला फॉर कंपाऊंड इंटरेस्ट. कंपाऊंड इंटरेस्ट is equal to after 3 years I is equal to A minus B. आता compound interest after 3 years I is equal to A minus B. The values of A is 5,695.31 minus values of P is 4,000. Subtract them, we get the 1,695.31 रुपीज. अशा प्रकारे आपल्याला अमाऊंट या फॉर्म्युल्याचा यूज करून कंपाऊंड इंटरेस्ट फाइंड करता येतं. कंपाऊंड इंटरेस्ट फाइंड करण्यासाठी फर्स्ट ऑब्टेन दी अमाऊंट, देन फाइंड दी कंपाऊंड इंटरेस्ट. विद्यार्थी मित्रो, या व्हिडिओचा तुम्ही चांगल्या पद्धतीनं अभ्यास करा. अमाऊंटचा फॉर्म्युला काय आहे तो लक्षात घ्या. A is equal to P in bracket 1 plus R upon 100 bracket 2n. या फॉर्म्युल्याचा यूज करून अगोदर अमाऊंट फाइंड करा. त्याच्यानंतर कंपाऊंड इंटरेस्ट इज इक्वल टू A मायनस फी या फॉर्म्युल्याचा यूज करून कंपाऊंड इंटरेस्ट काढा. व्हिडिओचा चांगल्या प्रकारे अभ्यास करा आणि महत्त्वाचे मुद्दे जे आहेत, जे एक्झाम्पल्स आहेत, ते आपल्या क्लासवर्कच्या वहीमध्ये लिहून घ्या. तुम्हाला सर्वांना मी अभ्यासासाठी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.